वेलकम बॅक. मी लीना सोलकडीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आज आपण शिकणार आहोत बांगड्याचं कालवण म्हणजे बांगड्याचं हुमण. आधी ते आपण साफ करून घेऊया, मग पुढची प्रोसेस पाहूया. मी 5 बांगडे घेतले आहेत. त्याला मध्ये चीर पाडून 2 भाग करून घेतले आहेत. आधी आपण त्याला थोडं मीठ लावून ठेवूया. करण्यासाठी लागणारं साहित्य आहे 1/2 वाटी किसलेलं खोबरं, 1 मिरची, 10 ते 15 तेफला, चवीप्रमाणे मीठ, अर्धा टीस्पून हळद, 4 ते 5 कोकम आणि 8 ते 9-10 लहान मिरच्या, 2 बेडगी मिरच्या आणि हा एक चिंचेचा लहानसा गोळा. तर आधी आपण वाटण काढून घेऊया. नारळ घेऊया, त्यात चिंच घेऊया, मिरचींची देठं काढून घ्या, तीही वाटणात घ्या आणि ही हळद घेऊन त्याची फाईन पेस्ट करून घ्या. आता मी बांगडे छान धुवून घेतले आहेत. गॅसवर पातेलं ठेवलं आहे. त्यामध्ये ते वाटण घाला, हवं तेवढं पाणी घाला, प्रॉपर कन्सिस्टन्सी ठेवा. कोकम घाला, मग हिरवी मिरची घाला, ठेचून ठेवलेली तेफला घाला आणि त्याला पुन्हा एकदा मिक्स करून घ्या. आता त्याला छान उकळी आली आहे म्हणून आपण त्यात बांगडे सोडूया. मीठ घालूया चवीप्रमाणे आणि पुन्हा एकदा एक हलका स्टर देऊया. 2 मिनिटं हुमण छान शिजवून घ्या आणि मग गॅस बंद करा. झणझणीत रुचिक बांगड्याचं हुमण असं तयार आहे. फ्रेंड्स, ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आवडली असल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका. थँक्यू. बाय.